हेलो स्टूडेंट्स, इन आवर प्रीवियस लेक्चर वी आर स्टार्ट टू स्टडी यूनिट नंबर थर्ड, दैट इज कन्वर्जन ऑफ पार्टनरशिप फर्म इनटू ए लिमिटेड कंपनी। इन आवर प्रीवियस लेक्चर वी आर स्टडीड ए मीनिंग ऑफ कन्वर्जन ऑफ पार्टनरशिप फर्म इनटू लिमिटेड कंपनी, देन सेल ऑफ पार्टनरशिप फर्म इनटू ए लिमिटेड कंपनी। इट मीन्स ए पार्टनरशिप फर्म इज सोल्ड आउट टू ए एग्जिस्टिंग लिमिटेड कंपनी। ओके, देन वी स्टडीड ए डिस्टिंग्विश बिटवीन कन्वर्जन एंड सेल। ओके, कन्वर्जन मीन्स टू कन्वर्ट ए पार्टनरशिप फर्म इनटू ए लिमिटेड कंपनी सो दैट देर इज नो एनी चेंज ऑफ मैनेजमेंट और एनी चेंज इन मैनेजमेंट एज वेल एज एनी चेंज इन बिजनेस, ओके, प्लेस और नेचर ऑफ बिजनेस। बट वाइल सेल ऑफ पार्टनरशिप फर्म देर इज ए change according to the existing company. Okay, so according to the purchasing company, sale to the partnership firm into a company change the place of business, change the nature of business, as well as change the management of the partnership firm. But in conversion there is no any change in place, business or nature of business and management of business. So we already discussed the distinction or distinguish between conversion and sales. Then we studied objective of conversion and sales. Okay, disadvantages and advantages. Advantages to the partnership firm while converting the partnership firm into limited company, that the partnership firm enjoy the tax concession advantage. As a advantage of joint stock company. Okay, then there is a change in the liability of the partners. Okay, in company or when partnership firm is converted into a company, then the liability of that partner is limited according to the paid up capital of the partners. But in partnership firm, the liability of the partners are unlimited. Okay, so it is a benefit of the partners or to a partners while converting the partnership firm into a limited company. Then we studied a objectives of the conversion of partnership firm into a limited company. Okay, need for expansion of business, need for reduction of unlimited liabilities. Okay, so we already discussed this objective in our previous lecture. Now we are going to discuss, okay, in our today's lecture we are going to discuss accounting procedure. Okay, so accounting procedure includes a 4 or 5 points. Okay, so first of all, to understand the meaning of accounting procedure, here in conversion or sale to a company being nothing but a kind of dissolution. Okay, it is a part of dissolution of partnership firm. Okay, and then we start a new company. Okay, but similar business. Okay, doing similar business if we convert a partnership firm into a limited company. Doing a similar business, and it is nothing but a kind of dissolution. It is a type of dissolution. Okay, dissolution, winding up. Okay, there is not much difference in the accounting procedure of ordinary dissolution and conversion or sale of partnership firm to a joint stock company, except certain slight changes in some cases. However, before passing the closing entries in the books of the dissolving firm, the following points about purchase price or consideration must be carefully noted. Okay, so you already studied a dissolution of partnership firm. Okay, there is no any difference between conversion and dissolution. It is a part of dissolution. It is a type of dissolution. Okay, conversion of partnership firm is a type of dissolution, and there is not much difference between the accounting procedure or accounting treatment in dissolution and conversion of partnership firm. Okay, so here
only slight changes in some cases is given here, that is conversion of partnership firm or sale of partnership firm or dissolution of partnership firm. Okay, while passing the closing entries in the books of dissolving firm, we consider or we taken into consideration the purchase consideration or amount of purchase consideration, and amount of purchase consideration we have to compute with the help of the three methods. We discuss these three methods in our next point. So here purchase consideration means what? Okay, so first of all, to understand the meaning of purchase consideration means what? Okay, so first point is given here, that purchase consideration, the price paid by the purchasing company to the firm which has converted or sold its business is called purchase consideration. It is a selling or sale price for the selling firm. Okay, purchase consideration means the price paid by the purchasing company for take over the partnership firm. Okay, for take over the partnership firm or for converting the partnership firm into a limited company. Got it? The purchase price paid by the purchasing company. It means new company has paid a price to the partnership firm for converting their partnership firm into a limited company or for sold out its business to a purchasing company, and then purchasing company has paid a certain amount or paid a purchase consideration for the takeover of the partnership firm is called purchase consideration. Got it? Then payments of purchase consideration. So it is very important point, payment of purchase consideration. The purchasing company has settled the purchase consideration in the following forms. Okay, by cash. Okay, so purchase consideration is given to a partnership firm. Okay, in kind means in kind includes payment in cash, by issue of debentures of the company. So remember these three things, that the purchase consideration can be settled by purchasing company. Okay, by purchasing company in the form of cash, shares and debentures. Okay, shares in new company, debentures in new company, and remaining balance in cash. Okay, so it is a mode of payment, it is a settlement of purchase consideration. Got it? So purchase consideration is given to a partnership firm in the form of cash, in the form of new company's shares, in the form of new company's debentures. Got it? Then third one is division of purchase consideration. Okay, division of purchase consideration. The debentures and shares out of the purchase price received from the company should be distributed among the partners in the ratio of their final claims. That is, the ratio of capital standing after dissolution process is completed and only final settlement is awaited. In any case, profit sharing ratio should not be used unless other mentioned in the agreement. Okay, so profit sharing ratio should be taken into consideration only for distributing the profits of the partnership firm into a partners or into among the partners. Okay, but the settlement of purchase consideration or the distribution of the purchase price received by partnership firm are distributed according to the final claim, according to the capital ratio of the partners of partnership firm. Got it? So profit sharing ratio should not be taken into consideration while distributing the purchase price among the partners. Got it? Only capital ratio is taken into consideration for distributing the purchase price. Okay, and profit sharing ratio is
taken into consideration for distributing the profit of the partnership firm. Okay, then fourth point is given here, that is methods of ascertainment of purchase consideration. Okay, so methods means here for calculation purpose there are three methods to compute, to calculate a purchase consideration of the partnership firm. It means the amount paid by the purchasing company to the vendor or to the partnership firm. Okay, it is computed by three methods. Okay, first of all, that is net asset method. Okay, calculation of purchase consideration by net asset method. Second one is computation of purchase consideration by net payment method, and third one is computation of purchase consideration by lump sum method. Okay, so net asset method is very easy. Okay, net payment asset, it is also easy, and lump sum method, it is also easy. Okay, in lump sum method of purchase consideration there is directly a amount of purchase consideration is given in the problem. Here no need to find out, no need to make another calculation to find out a purchase consideration by lump sum method. Okay, but if net asset method is given, then we have to compute a purchase consideration of the firm. Okay, so first of all, understand the meaning of net asset method. Okay, so here net asset method means the purchase consideration of the business taken over by the company is calculated on the basis of net asset taken over from the vendor firm. In other words, the agreed value of assets taken over by the purchasing company is ascertained, from which the agreed value of liabilities taken over is deducted. The balance is deemed as the purchase price of the business takeover. So here net asset method means the limited company has take over the assets and liabilities of the partnership firm. Okay, they, and according to that information, we have to compute a purchase consideration as per net asset method. Okay, it means assets and liabilities taken over by the company. So here agreed value of assets minus agreed value of liabilities taken over. Okay, agreed value of assets taken over minus agreed value of liabilities taken over, and the balance is called, okay, while deducting the liabilities from the assets, we get a balance, and that balance is called purchase consideration. Got it? So it is very easy to compute a purchase consideration by net asset method. Here in simple word, how to compute a purchase consideration by net asset method? Here net asset method is equal to agreed value of assets minus agreed value of liabilities is equal to PC. Or purchase consideration is equal to agreed value of assets taken over minus agreed values of liabilities taken over. We get a balance, and that balance is called a purchase consideration. Got it? So it is very easy method to compute a purchase consideration. Okay. Then here symbolically we understand the meaning of PC by net asset method. Here PC is equal to A minus L. A minus L means, here A minus L means assets minus liabilities. Okay, A minus L means asset minus liabilities. Here we already give a full form of PC, A and L. Okay, so here
पीसी मीन्स परचेज कंसिडरेशन, ओके, इन फुल फॉर्म ऑफ पीसी, फुल फॉर्म ऑफ पीसी मीन्स परचेज कंसिडरेशन. ए मीन्स एग्रीड वैल्यू ऑफ एसेट्स टेकन ओवर बाय द न्यू कंपनी. ओके, ए मीन्स एग्रीड वैल्यू ऑफ एसेट्स टेकन ओवर. देन वी डिडक्ट एल, एल मीन्स एग्रीड वैल्यू ऑफ लाइबिलिटीज टेकन ओवर बाय न्यू कंपनी. ओके, देन वी डिडक्ट एग्रीड वैल्यू. एग्रीड वैल्यू मीन्स द वैल्यू विच इज डिसाइडेड बाय द न्यू कंपनी. ओके, एग्रीड वैल्यू मीन्स द purchasing company has to decide to take over the assets at certain amount or at the rupees or amounted to rupees. Okay, it is called a agreed value. Okay, for example, a machinery of rupees 1 lakh, okay, 1 lakh in partnership firm, but the company has to decide to take over this machinery for rupees 80,000. That 80,000 is called agreed value. And rupees 1 lakh is called book value. Okay, book value 1 lakh, but the new company has to take over these assets of rupees or for rupees 80,000. So, agreed value is taken into consideration while computing the purchase consideration by net asset method. Here example is given. For example, a new company agreed to take over. Okay. A new company agreed to take over the assets and the liabilities of the partnership firm. Okay, so here assets and liabilities is given, that is land and building rupees 1 lakh. It is agreed value. Okay, here agree means the new company has agreed to take over, has agreed to take over the assets and liabilities of partnership firm. It means he agreed to give a 1 lakh rupee for land and building, 50,000 for machinery, furniture 50,000, 50,000 for sundry debtors. Okay, got it. So it is the agreed value of that respective assets. Land and building rupees 1 lakh, machinery rupees 50,000, furniture rupees 50,000, sundry debtors 50,000, stock 50,000. Okay, then sundry creditors 50,000, bills payable 50,000. So here first of all bifurcate the assets and liabilities. So here these are the assets. Okay, up to stock all fixed and current assets. Okay, and sundry creditors and bills payable are the liabilities of the partnership firm. Okay, so we already know the assets and liabilities of the firm. Okay, it is very easy to find out. Okay, so sundry creditors is the liability, bills payable is the liability. Okay, so here up to stock, these are the assets, fixed assets as well as current assets of the firm, and that asset is taken over by the new company, as well as liabilities of the partnership firm are taken over by the new company. Now we compute a purchase consideration by net asset method. Okay, so here solution is given. Solution, that is calculation of purchase consideration by net asset method. Prepare a two column, that is particulars and rupees. Okay, particulars and rupees. Prepare a two column, particulars and rupees. Okay, particulars and rupees. In particulars, point A or part A that is agreed value of assets taken over. Okay, so here we already find out the agreed value of assets taken over by the new company, that is land and building rupees 1 lakh. So here we taken into consideration the land and building rupees 1 lakh. Okay, rupees 1 lakh. Then machinery amounted to rupees
मशीनरी अमाउंटेड रुपीज 50,000. ओके, एग्रीड वैल्यू शुड बी टेकन इनटू कंसीडरेशन व्हाइल कंप्यूटिंग द परचेस कंसीडरेशन ऑफ द बिजनेस. ओके, ऑफ द फर्म. ओके, सो एग्रीड वैल्यू शुड बी टेकन इनटू कंसीडरेशन फॉर कंप्यूटेशन ऑफ परचेस कंसिडरेशन बाय नेट एसेट मेथड. ओके, सो हियर द एग्रीड वैल्यू ऑफ लैंड एंड बिल्डिंग इज रुपीज 1 लाख, मशीनरी रुपीज 50,000, देन फर्नीचर. सो फर्नीचर रुपीज 50,000. ओके, फर्नीचर रुपीज 50,000, सन्ड्री डेटर्स 50,000 एंड स्टॉक 50,000. ओके, सो वी टेकन इन टू कंसिडरेशन ऑल द एसेट्स हियर. नाउ मेक द टोटल. ओके, मेक द टोटल ऑफ अमाउंटिंग कॉलम, दैट इज 1 लाख प्लस 50,000 प्लस 50,000 प्लस 50,000 प्लस 50,000. हियर टोटल इज रुपीज 3 लाख. दैट टोटल इज कॉल्ड टोटल ऑफ ए. टोटल ऑफ ए मीन्स टोटल ऑफ एग्रीड वैल्यू ऑफ एसेट्स टेकन ओवर. ए मीन्स टोटल ऑफ एग्रीड वैल्यू ऑफ एसेट्स टेकन ओवर बाय न्यू कंपनी. Then second part, that is B, agreed value of liabilities taken over. Okay, agreed value of liability taken over. Agreed value of liabilities taken over. So here two liabilities are taken over by the new company, that is sundry creditors and bills payable amounted to rupees 50,000. Now make the total. Okay, make the total of B. Okay, that is agreed value of liabilities taken. So here 50 plus 50, that is 1 lakh, and that 1 lakh is called total of B. Total of B. Now next, that is C part. Okay, that is C part is purchase consideration. So C part is purchase consideration is equal to A minus B means agreed value of assets minus agreed value of liabilities. So here agreed value is rupees total 3 lakh. Okay, total 3 lakh, and agreed value of liabilities is rupees 1 lakh. Okay, so deduct 1 lakh from the agreed value of assets, that is deduct 1 lakh from 3 lakh. So here we deduct a 1 lakh from 3 lakh, we get a 2 lakh, and that 2 lakh is called a purchase consideration, that is purchase consideration received or payable by new company to a partnership firm, or purchase consideration is receivable from new company by partnership firm. Okay, it's called a net asset method. Here we compute a purchase consideration by net asset method, that is assets minus liabilities. Okay, second method is net payment method. Okay, net payment method means the aggregate value of purchase consideration is given, and the purchase consideration can be settled in the form of, in the kind of shares, debentures and cash. Got it? It is called net payment method. So here again we understand the meaning of net payment method. Here under this method, the purchase consideration is the aggregate value of all the payments in the form of shares. Okay, all the payment in the form of shares, debentures and cash as per the agreement made by the purchasing company to the vendor firm. Okay, net payment method means it is the aggregate value of all the payments of the purchase consideration in the form of shares, debentures and cash as per the agreement made by the purchasing company and partnership firm. Okay, it is the aggregate value of partnership firm.
ओके, पेड बाय द परचेसिंग कंपनी टू पार्टनरशिप फर्म इन द फॉर्म ऑफ शेयर्स डिबेंचर्स एंड कैश एज पर द एग्रीमेंट मेड बाय परचेसिंग कंपनी एंड पार्टनरशिप फर्म इज कॉल्ड नेट पेमेंट मेथड. इट मीन्स द परचेस कंसिडरेशन इज गिवन अमाउंटेड रुपीज 3 लाख. दिस 3 लाख इज पेड बाय द परचेसिंग कंपनी इन द फॉर्म ऑफ 10,000 इक्विटी शेयर्स ऑफ रुपीज 10 ईच, दैट इज अमाउंटेड रुपीज 1 लाख. देन 1,000 डिबेंचर्स ऑफ रुपीज 100 ईच 1 लाख. गॉट इट? देन रिमेनिंग बैलेंस इज कैश, दैट इज 1 लाख 1 लाख 1 लाख. 1 लाख इन शेयर्स, 1 लाख इन डिबेंचर्स एंड 1 लाख इन कैश, टोटल 3 लाख. ओके, इट इज कॉल्ड ए सेटलमेंट ऑफ परचेस कंसिडरेशन. ओके, सेटलमेंट ऑफ परचेस कंसिडरेशन, वेरी इजी टू कंप्यूट नेट पेमेंट मेथड. ओनली वैल्यू ऑफ परचेस कंसिडरेशन इज गिवन, वी हैव टू सेटल द परचेस प्राइस ऑफ द फर्म. ओके, सेटल इन द फॉर्म ऑफ शेयर्स डिबेंचर्स एंड कैश. देन लमसम मेथड, अंडर दिस मेथड द लमसम price is payable by the purchasing company to the vendor firm for the business takeover is given. It is given directly in the problem, hence the question of calculation of purchase price does not arise. Okay, in lump sum method there is no any calculation of purchase consideration. The amount of purchase consideration which is given in the problem, okay, that is called a lump sum method. Okay, lump sum means the purchase price is already given in the problem. So there is no need to compute a purchase price of the firm. Okay, it's called lump sum method. Okay, these three methods are very important to compute the net compute the purchase consideration of the firm. Okay, so first method is net asset method, second one is net payment method, and third one is lump sum method. Got it? Got it? Yes, sir. Again, we here revise the point, that is accounting treatment. बघा accounting treatment काय आहे, तर हे कन्वर्जन जे आहे ते काय सांगितलेलं आहे, इट इज अ पार्ट ऑर इट इज अ टाईप ऑफ डिझॉल्युशन. त्यामध्ये कोणताही, म्हणजे तुम्ही जर डिझॉल्युशन 11वी किंवा 12वीमध्ये शिकला असाल, डिझॉल्युशन ऑफ पार्टनरशिप फर्म, तर त्या पद्धतीतच कन्वर्जनसुद्धा आहे. यामध्ये सुद्धा पी सी काढायला लागतो, परचेस कन्सिडरेशनचे जो पार्ट आहे, क्लोजिंग एंट्रीज इन द बुक्स ऑफ डिझॉल्विंग फर्म, यामध्ये काय सांगितलेलं आहे, तर चेंज सांगितलेलं आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, तर काही पॉईंट्स विचारात घ्यावे लागतात. मग पहिल्यांदा तुम्हाला समजून घ्यावं लागेल ते परचेस कन्सिडरेशन म्हणजे काय आहे, पेमेंट ऑफ परचेस कन्सिडरेशन म्हणजे काय आहे. ओके, मग परचेस कन्सिडरेशन म्हणजे काय आपण अभ्यासलं, तर परचेस कन्सिडरेशन म्हणजे जी कंपनी आहे, जी कंपनी पार्टनरशिप फर्मला विकत घेत आहे. ओके, जी कंपनी पार्टनरशिप फर्मला विकत घेत असेल किंवा जी पार्टनरशिप फर्म कंपनीमध्ये कन्वर्ट होत असेल, तर ती कंपनी पार्टनरशिप बंद होताना त्यांना काय करते की त्यांच्या बिझनेसमध्ये असणाऱ्या ॲसेट्स असतील, त्यांच्या बिझनेसमध्ये असणाऱ्या लायबिलिटीज असतील, या सर्वांचे काय केले जाते, तर पैसे दिले जातात. ओके, कशासाठी, तर तो बिझनेस, तो पार्टनरशिप फर्म हा टेक ओव्हर करण्यासाठी काय केले जातात, पैसे दिले जातात. त्याला म्हटलं जातं परचेस कन्सिडरेशन, म्हणजे द प्राइस पेड बाय द परचेसिंग कंपनी टू द पार्टनरशिप फर्म फॉर टेक ओवर द बिझनेस ऑफ पार्टनरशिप फर्म. म्हणजे पार्टनरशिप फर्मचा बिझनेस टेक ओवर किंवा घेण्यासाठी जी काही अमाऊंट कंपनी लिमिटेड त्या पार्टनरशिप फर्मला देते, त्याला काय म्हटलं जातं, परचेस कन्सिडरेशन असं म्हटलं जातं. लक्षात आलं? पुढचा पार्ट, सेकंड पॉइंट आहे तो पेमेंट ऑफ परचेस कन्सिडरेशन. आता परचेस कन्सिडरेशन कंपनी लिमिटेड काय म्हणते, आम्ही द्यायला तयार आहे, तुमचा बिझनेस घेतो, आम्ही द्यायला तयार आहे. मग परचेस कन्सिडरेशन कंपनी कोणकोणत्या पद्धतीत देऊ शकते किंवा कोणत्या स्वरूपात देऊ शकते, कोणत्या स्वरूपामध्ये देऊ शकते. ओके, म्हणजेच त्याला म्हटलं जातं पेमेंट ऑफ परचेस कन्सिडरेशन. मग पेमेंट कशा कशात देऊ शकते बाबा कंपनी, तर पहिला पार्ट, पहिल्यांदा कंपनीकडं कॅश अवेलेबल असेल तेवढी, तर ती कॅश देईल.
लक्षात आलं, कॅश तेवढी अवेलेबल नसेल तर जो काही पी सी असेल त्यापैकी अर्धी रक्कम कॅशमध्ये देईल, राहिलेले पैसे जे असतील परचेस कन्सिडरेशनचे ते शेअर्स आणि डिबेंचर्समध्ये देईल. लक्षात आलं, म्हणजे फॉर्म ऑफ पेमेंट किती आहेत, तीन आहेत. म्हणजे परचेसिंग कंपनी ही वेंडॉर फर्मला कशा कशाच्या स्वरूपात परचेस कन्सिडरेशन देऊ शकते, तर एक कॅशच्या स्वरूपात पी सी सेटल करू शकते, किंवा शेअर्सच्या स्वरूपात. शेअर्स कोणाचे, तर कंपनी लिमिटेडचे शेअर्स देऊन पी सी सेटल करू शकतात, किंवा परचेसिंग कंपनी जी कंपनी आहे त्या कंपनीचे कर्ज रोखे देऊन ते काय करू शकतात, सेटल करू शकतात. ओके, या तीन मोडने ते काय करतात, पेमेंट करतात परचेस कन्सिडरेशनचं. लक्षात आलं, कधी कधी काय केलं जातं तर तिन्ही मोड दिले जातात. म्हणजे जर समजा मी आत्ता मगाशी सांगितलं की 3 लाख रुपये परचेस कन्सिडरेशनची अमाऊंट आहे, ओके, ॲग्रिगेट व्हॅल्यू ऑफ द बिझनेस फर्म इज गिवन, ओके, ॲग्रिगेट व्हॅल्यू किती सांगितलेली आहे, 3 लाख रुपये, दॅट इज कॉल्ड ए परचेस कन्सिडरेशन, ओके, इट इज कॉल्ड परचेस कन्सिडरेशन. त्यालाच आपण काय म्हणणार आहे की परचेस कन्सिडरेशन. किती रुपये आहे, 3 लाख रुपये. कंपनीकडे कॅश 1 लाख रुपये अवेलेबल आहे, ओके. मग कंपनी 3 लाख रुपये कसे देईल, तर कंपनी काय म्हणेल, 1 लाख रुपये कॅश आहे तर मी 1 लाख रुपये कॅश देतो, ओके. म्हणजे कॅशच्या स्वरूपात पी सी किती आला, 1 लाख रुपये. कंपनी काय म्हणेल, माझ्याकडे शेअर्स आहेत, ओके, 10,000 शेअर्स माझ्याकडे आहेत, 1 शेअर्स 10 रुपयाप्रमाणे आहे, तर मग मी काय करू शकतो तुम्हाला, तर शेअर्स 10,000 च्या 10,000 इश्यू करू शकतो नवीन कंपनीचे. लक्षात आलं, म्हणजे परत आपल्याला किती मिळाले, कॅशच्या स्वरूपात मिळाला 1 लाख रुपये, शेअर्सच्या स्वरूपात मिळाले 1 लाख रुपये. लक्षात आलं, शेअर्सच्या स्वरूपात मिळाले 1 लाख रुपये, 10,000 × 10, ओके, आपल्याला मिळाले 1 लाख रुपये शेअर्स इन द न्यू कंपनी. म्हणजे नवीन कंपनीचे शेअर्स आपल्याला मिळाले कशाच्या स्वरूपात, तर परचेस कन्सिडरेशनच्या स्वरूपात. म्हणजे 1 लाख रुपये मिळाली कॅश, 1 लाख रुपये मिळाली शेअर्स. आता रिमेनिंग राहिलेले 1 लाख रुपये असतील ती कशाच्या स्वरूपात देईल, तर कंपनी काय म्हणेल, माझ्याकडे 1,000 डिबेंचर्स आहेत, 1 डिबेंचर 1 कर्जरोखा 100 रुपयाला आहे. लक्षात आलं, 1 कर्जरोखा कितीला आहे, 100 रुपयाला आहे. मग ती कंपनी काय म्हणेल, तर परचेस कन्सिडरेशन आम्ही तुम्हाला काय देतो, तर डिबेंचर्स इश्यू करतो, ओके, 1 लाखाचे काय करतो, डिबेंचर्स इश्यू करतो. मग हे 1 लाखाचे डिबेंचर्स कसे आले, तर 1,000 डिबेंचर्स त्यांच्याकडे आहेत आणि 1 डिबेंचर कितीला आहे, 100 रुपयाला आहे, असं कन्सिडर केलं. तर आता बघा आपल्याला किती मिळाले, तर 3 लाख रुपये म्हटलं तर आपल्याला कॅशच्या स्वरूपात किती मिळाले बाबा, तर फॉर एक्झाम्पल 1 लाख रुपये आपल्याला कॅश मिळाली, ओके, 1 लाख रुपये कॅश मिळाली. शेअर्स किती मिळाले, तर शेअर्स काय म्हणले, 10,000 आमच्याकडे शेअर्स आहेत. कंपनी काय म्हणते, 10,000 आमच्याकडे इक्विटी शेअर्स आहेत, 1 शेअर्स 10 रुपयाप्रमाणे. सगळेच्या सगळे तुम्हाला इश्यू करतो, म्हणजेच 10,000 × 10 आपल्याला मिळणार आहे 1 लाख रुपये शेअर्समध्ये परचेस कन्सिडरेशन. परत राहिलेला बॅलन्स किती आहे, 1 लाख रुपये. परत कंपनी काय म्हणली, 1 लाख रुपये राहिला आहे ना, मग तो 1 लाख रुपये सुद्धा आम्ही कशा देतो, तर आता आमच्याकडे कॅशही नाही, शेअर्सही नाहीत, मात्र डिबेंचर्स आमच्याकडे शिल्लक आहेत. 1 डिबेंचर 100 रुपयाला आहे, असे आमच्याकडे किती डिबेंचर्स आहेत, 1,000 आहेत. म्हणजेच किती आले, तर 1 लाख रुपये आम्ही तुम्हाला 1 लाख रुपये रकमेचे डिबेंचर्स देतो. याला म्हटलं जातं मोड ऑफ पेमेंट ऑर सेटलमेंट ऑफ परचेस कन्सिडर. आता याची टोटल केली तर आपला पी सी किती कन्सिडर म्हटलेला, आपण 3 लाख रुपये म्हटलेलं, तर तेवढी 3 लाख रुपये इथं येईल. लक्षात आलं, याची जर टोटल केली तर 3 लाख आलीच पाहिजे. लक्षात आलं, तर ही 3 लाख येते, ओके. म्हणजे 1 लाख रुपये काय करत आहे, ते कॅशमध्ये देत आहेत, 1 लाख रुपयाचे शेअर्स देत आहेत आणि 1 लाख रुपयाचे डिबेंचर्स देत आहेत. याला म्हटलं जातं पेमेंट्स ऑफ परचेस कन्सिडरेशन ऑर सेटलमेंट ऑफ परचेस कन्सिडरेशन इन द फॉर्म ऑफ कॅश शेअर्स अँड डिबेंचर्स. गॉट इट, लक्षात आलं, लक्षात आलं असेल तुमच्या, तर आपण हे इरेज करूया. लक्षात आलं, पुढे जाऊया, डिव्हिजन ऑफ परचेस कन्सिडरेशन. आता परचेस कन्सिडरेशनचं डिव्हिजन दिले, मग डिव्हिजन म्हणजे काय, तर द डिबेंचर्स अँड शेअर्स आउट ऑफ द परचेस प्राईस इज रिसिव्ड फ्रॉम द कंपनी शुड बी डिस्ट्रीब्युटेड अमंग द पार्टनर्स. म्हणजे परचेस कन्सिडरेशनचे जे काही पैसे मिळाले असतील ते पैसे, ओके,
कुणाला डिस्ट्रीब्यूट केले जातील, तर द परचेस कन्सिडरेशन और अमाउंट ऑफ परचेस कन्सिडरेशन आर डिस्ट्रीब्यूटेड अमंग द पार्टनर्स ऑफ द पार्टनरशिप फर्म अकॉर्डिंग टू द कैपिटल रेशियो ऑफ रिस्पेक्टिव पार्टनर्स. ओके, अकॉर्डिंग टू द फाइनल क्लेम ऑफ द पार्टनर्स. ओके, सो पी सी इज डिस्ट्रीब्यूटेड अमंग द पार्टनर्स ऑफ द पार्टनरशिप फर्म एंड द डिस्ट्रीब्यूशन ऑफ पी सी इन फाइनल क्लेम और एज पर द कैपिटल रेशियो ऑफ दैट रिस्पेक्टिव पार्टनर्स. ओके, सो परचेस कंसिडरेशन कैन नॉट बी डिस्ट्रीब्यूटेड बाय प्रॉफिट शेयरिंग रेशियो. ओके, प्रॉफिट शेयरिंग रेशियो इज यूज फॉर डिस्ट्रीब्यूटिंग द प्रॉफिट ऑफ द पार्टनरशिप फर्म. ओके, सो रिमेंबर दिस, द परचेस प्राइस इज डिस्ट्रीब्यूटेड अमंग द पार्टनर्स ऑफ द पार्टनरशिप फर्म एज पर देअर फाइनल क्लेम एज पर देअर कैपिटल रेशियो. म्हणजे जे डिव्हिजन आहे परचेस कन्सिडरेशनचं हे कुणाला दिलं जाणार आहे, कुणाला वाटलं जाणार आहे, तर जे पार्टनरशिप फर्मचे पार्टनर असतील त्यांना दिलं जाणार. मग पार्टनरशिप फर्मच्या पार्टनर्सना परचेस कन्सिडरेशन आपण देत असताना कोणत्या रेशोनं द्यायचं ते सांगितलं, त्यांना कोणत्या रेशोनं आपण डिस्ट्रीब्यूट करणार आहे, तर ॲज पर देअर फायनल क्लेम. म्हणजे त्यांचा जो फायनल क्लेम असेल किंवा फायनल क्लेम असेल किंवा कॅपिटल रेशो आपण कम्प्युट करणार, कॅल्क्युलेट करणार, आणि त्यानुसार तो शेअर्स आपण काय करणार आहे, परचेस कन्सिडरेशन त्यांना डिस्ट्रीब्यूट करणार आहे, वाटणार आहे. आता इथं एक त्यांनी केस सांगितले की तुम्ही प्रॉफिट शेअरिंग रेशो हा मात्र विचारात घ्यायचा नाही परचेस कन्सिडरेशनचं डिस्ट्रीब्युशन करत असताना. लक्षात आलं, जर सांगितलं असेल तर आपण त्या रेशोना डिस्ट्रीब्यूट करू, जर सांगितलं नसेल तर प्रॉफिट शेअरिंग रेशो विचारात घ्यायचा नाही, पी सी हा कधीही पार्टनरमध्ये कॅपिटल रेशोने वाटला जाईल. परंतु प्रॉफिट हा पार्टनरशिप फर्मचा प्रॉफिट शेअरिंग रेशोने वाटला जाईल. लक्षात आलं, म्हणजे प्रॉफिट शेअरिंग रेशो फक्त प्रॉफिट वाटला जाईल, बाकी काही तुमचं जे आहे ते प्रॉफिट शेअरिंग रेशोने वाटलं जाणार नाही. म्हणजे पी सी हा कॅपिटल रेशोनं वाटला जाईल. लक्षात आलं, ॲसेट्स ज्या असतील त्या ॲसेट्ससुद्धा तुमच्या कशा जातील, कॅपिटल रेशोप्रमाणे. एखादी ॲसेट्स जर नवीन कंपनीनं घेतली नाही तर ती आपल्याला काय करावी लागते, विकावी तरी लागते किंवा पार्टनर्समध्ये काय करावं लागतं, त्याचं डिस्ट्रीब्युशन करावं लागतं. मग ती काय करणार, रिअलाइज करणार, रिअलाइज करून जी काय अमाऊंट येईल ती अमाऊंट आपण काय करणार आहे, पार्टनर्समध्ये त्यांच्या कॅपिटल रेशोप्रमाणे वाटणार आहे. याला म्हटलं जातं डिव्हिजन ऑफ परचेस कन्सिडरेशन आणि डिव्हिजन ऑफ ॲसेट्स ऑर एनी ॲसेट्स ऑर लायबिलिटीज नॉट टेकन ओवर बाय द न्यू कंपनी. आता इथं आपण परचेस कन्सिडरेशनचं डिव्हिजन बघत होतो, परंतु त्यातच मी तुम्हाला काय सांगितलं, तर एखादी ॲसेट्स घेतली नाही, एखादी लायबिलिटी घेतली नाही, तर ती सुद्धा कशी वाटली जाईल, फायनल क्लेमने जाईल. ते आपण पुढे बघणार आहे, त्याच्या मॉडेल जनरल एंट्री समजल्या तुम्हाला की तुम्हाला काही अडचण येणार नाही कन्वर्जनमध्ये. त्यानंतर आपण पाहिलं की मेथड्स ऑफ असर्टेनमेंट ऑफ परचेस कन्सिडरेशन. सो हियर मेथड्स ऑफ परचेस कन्सिडरेशन इन्क्लूड्स थ्री मेथड, दॅट इज फर्स्ट वन इज नेट ॲसेट मेथड. नेट ॲसेट मेथड म्हणजे काय, आपण पाहिलं की नेट ॲसेटमध्ये काय केलं जातं, तर जी कंपनी आहे, ओके, जी कंपनी, ज्या कंपनीने पार्टनरशिप फर्मचा बिझनेस घेतलेला आहे, त्या कंपनी आपल्याला इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करते. काय प्रोव्हाइड करते, तर ती सर स्पष्ट सेंटेन्समध्ये दिलं जातं की ॲसेट्स अँड लायबिलिटीज ऑफ द पार्टनरशिप फर्म आर टेकन ओवर बाय द न्यू कंपनी ॲट ॲग्रीड व्हॅल्यू. आणि त्याच्या खाली मग दिल्या जातात ॲग्रीड व्हॅल्यू, की बाबा लँड अँड बिल्डिंग 1,00,000 रुपये, प्लांट अँड मशिनरी 50,000, अशा व्हॅल्यू दिल्या जातात. ज्या वेळेस कोणतीच व्हॅल्यू प्रॉब्लेममध्ये दिली जात नाही, लक्षात द्या, ज्या वेळेस ॲग्रीड व्हॅल्यू दिली जाईल तर ॲग्रीड व्हॅल्यू विचारात घेतली जाईल. आणि नुसतंच असं म्हणलं की द न्यू कंपनी लिमिटेड हॅज टू टेक ओवर द ऑल ॲसेट्स अँड लायबिलिटीज ऑफ द पार्टनरशिप फर्म आणि ॲग्रीड व्हॅल्यू दिल्या नाही, तर कोणती व्हॅल्यू विचारात घ्यायची. जर ॲग्रीड व्हॅल्यू दिली नसेल तर आपण तिथं बुक व्हॅल्यू विचारात घेणार आहे. जी तुम्हाला प्रॉब्लेममध्ये दिली असेल ती बुक व्हॅल्यू आपण विचारात घेणार आहे, पी सीचं कम्प्युटेशन करायला. जर ॲग्रीड व्हॅल्यू दिली असेल तर ॲग्रीड व्हॅल्यू विचारात घ्या. जर ॲग्रीड व्हॅल्यू विचारा
किंवा ॲग्रीड व्हॅल्यू प्रॉब्लेममध्ये दिली नसेल तर बुक व्हॅल्यू विचारात घ्या. लक्षात आलं, हा एक महत्त्वाचा पार्ट यामध्ये पी सी कम्प्युट करत असताना. काही वेळेस काय म्हणाल तुम्ही की सर ॲग्रीड व्हॅल्यू प्रॉब्लेममध्ये दिलेली नाही. ओके, ॲसेट्सची म्हणा किंवा लायबिलिटीची ॲग्रीड व्हॅल्यू दिलेली नाही. नुसतं म्हटलं आहे काय की ॲसेट आणि लायबिलिटी नवीन कंपनीने घेतलेले आहेत, व्हॅल्यू दिली नाही. मग कसा कम्प्युट करायचा? तर दिली नसेल तर घाबरून जायची काही गरज नाही. बघा, मी काय म्हटलं, घाबरून जायची काही गरज नाही. तुम्ही काय करायचं आहे, जर ॲग्रीड व्हॅल्यू प्रॉब्लेममध्ये दिली नसेल तर बुक व्हॅल्यू जी तुम्हाला बॅलन्स शीटमध्ये दिली जाईल ती बुक व्हॅल्यू आपण पी सी कम्प्युटेशनमध्ये घेणार आहे. लक्षात आलं, म्हणजे बॅलन्स शीटमध्ये दिली जाते ती ॲग्रीड व्हॅल्यू, ॲडिशनल इन्फॉर्मेशनमध्ये दिली जाते ती ॲग्रीड व्हॅल्यू. लक्षात आलं, बॅलन्स शीटमध्ये बुक व्हॅल्यू आणि ॲडिशनल इन्फॉर्मेशन ॲग्रीड व्हॅल्यू. लक्षात आलं, जर ॲडिशनल इन्फॉर्मेशनमध्ये कोणत्याही ॲसेट्सची रक्कम दिली नाही तर बॅलन्स शीटची जी काही बुक व्हॅल्यू असेल तीच आपण ॲग्रीड व्हॅल्यू कन्सिडर करणार आहे. हे एक महत्त्वाचं लक्षात ठेवा. आता याचं सिम्बॉलिकली आपण प्रेझेंटेशन केलेलं आहे की सिम्बॉलिकली हाऊ टू कम्प्युट ए पी सी इन इझी मॅनर. ओके, सो हिअर गिवन दॅट इज पी सी. पी सी मीन्स परचेस कन्सिडरेशन इज इक्वल टू ए मायनस एल. ए मीन्स ॲसेट्स ऑर ॲग्रीड व्हॅल्यू ऑफ ॲसेट्स टेकन ओवर बाय द कंपनी, अँड एल मीन्स ॲग्रीड व्हॅल्यू ऑफ लायबिलिटीज टेकन ओवर बाय द कंपनी. ओके, आणि त्याच्यानंतर आपण एक प्रॉब्लेमसुद्धा अभ्यासला की परचेस कन्सिडरेशन कसा कम्प्युट करायचा. तर एक कंपनी दिलेली आहे, ए न्यू कंपनी म्हटले त्याला आपण. ओके, ए न्यू कंपनी ॲग्री टू टेक ओवर, म्हणजे एक नवीन कंपनी आहे ती तयार झाली ॲसेट आणि लायबिलिटी पार्टनरशिप फर्मच्या घ्यायला किंवा पार्टनरशिप फर्मचा बिझनेस घ्यायला. ओके, मग त्यांनी काय दिलेलं आहे, तर फर्मच्या ॲसेट्स ज्या आहेत त्या त्यांनी ॲग्रीड व्हॅल्यूने घेतलेल्या आहेत, त्या खालीलप्रमाणे दिलेल्या आहेत. मग लँड अँड बिल्डिंग आहे पार्टनरशिप फर्मची, ती कंपनीने किती रुपयाला घ्यायला तयारी मंजुरी दाखवली, तर आम्ही 1,00,000 रुपयाला घेऊ शकतो. मशिनरी आम्ही 50,000 घेऊ शकतो किंवा घेतली, किंवा काय केली, ॲग्रीड व्हॅल्यूनं टेक ओवर केली. सन्ड्री डेटर्स 50,000, फर्निचर 50,000 रुपयाचे घेतले, स्टॉक 50,000 रुपये. त्यानंतर काय केलं आहे, सन्ड्री क्रेडिटर्स. सन्ड्री क्रेडिटर्स काय, लायबिलिटी आहे. बिल्स पेएबल काय आहे, लायबिलिटी आहे. लक्षात आलं, मग लायबिलिटी शोधल्या, ॲसेट शोधल्या, मग आपल्याला त्या फॉर्मॅटमध्ये फक्त इथं काय करायचे आहेत, तर या फिगर पुट करायचे आहेत. मग फॉर्मॅट कसा आहे, तर त्याचा एक फॉर्मॅट सिम्पल तयार केलेला आहे. ओके, दोन कॉलम तयार करा, पर्टिक्युलर्स रुपीज. ओके, पर्टिक्युलर्समध्ये पहिला पार्ट म्हणजे ए, ए पॉईंट येईल तो म्हणजे ॲग्रीड व्हॅल्यू ऑफ ॲसेट्स टेकन ओवर, म्हणजे ॲग्रीड व्हॅल्यूनं ज्या काही ॲसेट्स न्यू कंपनीनं घेतल्यात त्या सर्वांची टोटल. मग कोणकोणते ॲसेट्स घेतल्यात, तर लँड अँड बिल्डिंग घेतली 1,00,000 रुपयाची, मशिनरी 50,000, फर्निचर 50,000, सन्ड्री डेटर्स 50,000, स्टॉक 50,000. आता या सर्व ॲग्रीड व्हॅल्यू ज्या ॲसेट्स आहेत त्यांची टोटल केली, ती आली किती, 3,00,000 रुपये. ओके, या 3,00,000 रुपयाला आपण काय म्हणतो, या 3,00,000 रुपयाला आपण नाव काय देणार, तर टोटल ऑफ ए. कशाची टोटल आहे ही, तर ए पार्टची किंवा ए पॉईंटची टोटल आहे. ए पॉईंटची टोटल आहे म्हणजे ही ॲग्रीड व्हॅल्यू आहे सर्व ॲसेट्सची. काय आहे ही, ॲग्रीड व्हॅल्यू आहे सर्व ॲसेट्सची 3,00,000 रुपये. आता नेक्स्ट बी पार्ट आपला काय होतो, तर बी पार्ट आपल्याला काय सांगितलेला आहे, तर बी पार्ट हा तुमचा काय राहिलेला आहे, तर ॲग्रीड व्हॅल्यू ऑफ लायबिलिटीज टेकन ओवर. ओके, बी पार्टमध्ये काय येतं, ॲग्रीड व्हॅल्यू ऑफ लायबिलिटीज टेकन ओवर. त्यामध्ये कोणकोणत्या लायबिलिटी घेतलेल्या आहेत, तर दोन लायबिलिटी इथं त्यांनी घेतलेल्या आहे, एक म्हणजे सन्ड्री क्रेडिटर्स आणि दुसरी म्हणजे बिल्स पेबल. आता ॲग्रीड व्हॅल्यू किती आहे, 50,000. आता या लायबिलिटीची टोटल केली, तर ती लायबिलिटीची टोटल किती आली, 1,00,000 रुपये. ओके, 1,00,000 रुपये आली, त्या 1,00,000 रुपयाला आपण नाव काय देणार, टोटल ऑफ बी, म्हणजे बीची टोटल, म्हणजे लायबिलिटीची टोटल किती आली, 1,00,000 रुपये. आता तिसरा पार्ट आपला इथं चालू होईल, तो म्हणजे सी पार्ट. सी पार्ट काय सांगतो, तर परचेस कन्सिडरेशन. आता आपल्याला काय शोधायचं आहे, परचेस कन्सिडरेशन,
ओके मग परचेस कन्सिडरेशन इज इक्वल टू म्हणजेच पी सी इज इक्वल टू ए मायनस बी. आता ए ची टोटल किती आहे 3 लाख रुपये आणि बी ची टोटल किती आहे 1 लाख रुपये. मग 1 लाख रुपये हे 3 लाख रुपयातून वजा करा, आपल्याला जी रक्कम मिळेल ती असणार आहे परचेस कन्सिडरेशन. मग किती रुपये रक्कम मिळाली? 2 लाख रुपये. या 2 लाख रुपयाला काय म्हटलं जाईल? परचेस कन्सिडरेशन. ओके, कोण देणार आहे 2 लाख रुपये परचेस कन्सिडरेशन? तर न्यू कंपनी ही पार्टनरशिप फर्मला 2 लाख रुपये देणार आहे. कशाच्या बदल्यात? तर त्यांचा बिझनेस घेतल्याच्या बदल्यात, त्यांचा ॲसेट्स आणि लायबिलिटीज घेतल्याच्या बदल्यात. नेट पेमेंट मेथड आता सेकंड आपण शिकलो. नेट पेमेंट मेथड म्हणजे काय सांगितले की ॲग्रिगेट व्हॅल्यू ऑफ ऑल बिझनेस, म्हणजे पूर्ण ॲग्रिगेट व्हॅल्यू, एक ठराविक रक्कम ॲग्रिगेट व्हॅल्यू केली ठरवली जाते आणि ती व्हॅल्यू कशाची असते तर पूर्ण बिझनेसची लावली जाते. लक्षात आलं? म्हणजे नवीन कंपनी काय म्हणते की तुमचा बाबा पार्टनरशिप फर्मची किती ॲसेट्स आहेत काय हे कॅल्क्युलेट करत बसण्यापेक्षा आम्ही तुम्हाला काय करतो तर एकदम 5 लाख रुपये परचेस कन्सिडरेशन देतो. परंतु ते 5 लाख रुपये कसे देतो? तर 5 लाख रुपये आम्ही तुम्हाला कॅशमध्ये, शेअर्समध्ये आणि डिबेंचर्समध्ये देतो. कसे देतो? कॅशमध्ये, शेअर्समध्ये आणि डिबेंचर्समध्ये देतो. आणि ते कसं ठरवलं जातं? तर त्या दोघांमध्ये ॲग्रीमेंट केलं जातं. ओके, नेट पेमेंट मेथड असेल तर ॲग्रीमेंट केलं जातं कुणामध्ये? तर कंपनी आणि पार्टनरशिप फर्ममध्ये. ओके, मग या ॲग्रीमेंटमध्ये या सर्व गोष्टी लिहिल्या जातात की बाबा परचेस कन्सिडरेशन 5 लाख रुपये आहे. मग हे 5 लाख रुपये कसे द्यायचे? तर समजा 2 लाख रुपये कॅशमध्ये द्यायचे, राहिलेले 3 लाख रुपयाचं काय सांगितलं तर 3 लाख रुपयापैकी 1.5 लाख रुपयाचे आम्ही शेअर्स देतो. 15,000 शेअर्स आमच्याकडे अवेलेबल आहेत. 15,000 × 10. ओके, 1 शेअर्स 10 रुपयाप्रमाणे आहेत. 1.5 लाख रुपये आम्ही तुम्हाला शेअर्समध्ये देतो आणि राहिलेले 1.5 लाख आम्ही तुम्हाला कशात देतो? डिबेंचर्समध्ये देतो. म्हणजेच जर 1 डिबेंचर 100 रुपयाला असेल तर 1.5 हजार डिबेंचर्स आम्ही तुम्हाला नवीन कंपनीचे इश्यू करतो. याला म्हटलं जातं नेट ॲसेट मेथड, सॉरी नेट पेमेंट मेथड, नॉट ॲसेट, नेट पेमेंट मेथड. नेट पेमेंट मेथडमध्ये ॲग्रिगेट व्हॅल्यू बिझनेसची ठरवली जाते आणि पी सीचं मात्र पेमेंट हे इनफॉर्ममध्ये केलं जातं. इनफॉर्म, इन काइंडमध्ये केलं जातं. शेअर्स, डिबेंचर्स अँड रिमेनिंग बॅलन्स इन कॅश. ओके, याला म्हटलं जातं नेट पेमेंट. तिसरी मेथड जी आहे ती आहे लमसम मेथड. लमसम मेथडमध्ये डायरेक्ट परचेस कन्सिडरेशनची अमाऊंट तुम्हाला प्रॉब्लेममध्ये दिली जाते, त्यामुळे तुम्हाला परचेस कन्सिडरेशन कम्प्युट करण्यासाठी कोणतीही गरज नसते, कोणतीही नीड नाही. ओके, देर इज नो नीड टू कम्प्युट ए परचेस कन्सिडरेशन इफ द परचेस कन्सिडरेशन इज ऑलरेडी गिवन इन द प्रॉब्लेम अँड दॅट मेथड इज कॉल्ड लमसम मेथड. त्या मेथडला काय म्हटलं जातं? लमसम मेथड, जो की प्रॉब्लेममध्ये तुम्हाला ऑलरेडी परचेस कन्सिडरेशनची अमाऊंट काय केली जाते, दिली जाते, त्यामुळे परचेस कन्सिडरेशन पुन्हा कम्प्युट करण्यास तुम्हाला गरज भासत नाही. याला म्हटलं जातं लमसम मेथड. ओके, समजलं? तर आपण आजच्या लेक्चरमध्ये अकाउंटिंग ट्रीटमेंट इन कन्वर्जन ऑफ पार्टनरशिप फर्म इंटू लिमिटेड कंपनी हे पाहिलं. ओके, त्यामध्ये आपण 4 पॉईंट्स पाहिले, ते म्हणजे परचेस कन्सिडरेशन म्हणजे काय, त्यानंतर आपण पाहिलं की पेमेंट्स ऑफ परचेस कन्सिडरेशन म्हणजे परचेस कन्सिडरेशनचं पेमेंट कशा कशामध्ये केलं जातं. त्याच्यानंतर आपण पाहिलं की डिव्हिजन ऑफ परचेस कन्सिडरेशन. ओके, तिसरा पॉईंट पाहिला आणि चौथा पॉईंट पाहिला तो असर्टेनमेंट ऑर मेथड्स ऑफ असर्टेनमेंट ऑफ परचेस कन्सिडरेशन. म्हणजे परचेस कन्सिडरेशन शोधण्याच्या, परचेस कन्सिडरेशन कम्प्युट करण्याच्या 3 मेथड इथं आपण पाहिली. पहिली मेथड पाहिली नेट ॲसेट मेथड, दुसरी मेथड आपण पाहिली ती नेट पेमेंट मेथड आणि तिसरी लमसम मेथड. ओके, तुम्हाला समजलं असेल तर पुन्हा एकदा तुम्ही याचा अभ्यास करा. ओके, सो हिअर वी स्टडीड ए अकाउंटिंग ट्रीटमेंट. ओके, इन आवर नेक्स्ट लेक्चर वी आर स्टार्ट टू स्टडी ए मॉडेल जर्नल एंट्रीज इन द बुक्स ऑफ पार्टनरशिप फर्म, दॅट इज अकाउंटिंग ट्रीटमेंट इन द बुक्स ऑफ पार्टनरशिप फर्म. ओके, थँक्यू, थँक्यू व्हेरी मच.